विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा संदेश देणार आहे, अतिशय महत्त्वाचा। त्या अगोदर मी इथं काय लिहिलंय बघा की हार्ड टाइम्स क्रिएट स्ट्रॉंग मेन। ओके, आणि इथं लिहिलंय मी शेख रशीद, फाउंडर ऑफ दुबई। ओके, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दुबईमध्ये आता बिलकुल तेलाचे साठे नाही आहेत। ओके, जसं सौदी अरेबिया, इराक, कुवैत हे देश जसं तेलाच्या जीवावर प्रचंड पैसे कमवत आहेत, दुबईकडे तेलाचे साठे नाही आहेत। पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दुबईनं एकदम स्वतःचा कायापालट केलाय। ओके, त्याच्या मागं या व्यक्तीचा हात आहे म्हणूया आपण, ह्यांची दूरदृष्टी म्हणूया आपण। आता मी एक फोटो शेअर करतोय, काल एका मुलाच्या स्टेटसला हा फोटो होता, तुम्ही बघा, व्हिडिओ पॉज करून बघा, काय लिहिले ते वाचा, मी पण वाचून दाखवतो। जे शेख रशीद आहेत ना, त्यांना एकदा विचारलं की बघा फ्युचर ऑफ द कंट्री, ओके, म्हणजे कळालं देशाच्या भविष्याबद्दल त्यांना एकदा प्रश्न विचारला, तेव्हा त्यांनी उत्तर काय दिलंय बघा की माय ग्रँडफादर रोड अ कॅमल, म्हणजे थोडक्यात त्यांचे पूर्वज उंटावरून प्रवास करत होते, बरोबर आहे। त्यांनी काय दिलं की त्यांनी मर्सिडीज चालवली। ओके, त्यांचा मुलगा लँड रोवर, तुम्हाला माहिती आहे दुबईमध्ये पोलिसांकडे पण ते लॅम्बोर्गिनी सारख्या गाड्या असतात, बरोबर आहे, लँड रोवर। पण त्यांनी पुन्हा काय लिहिलं सगळ्यात शेवटचं वाचा की ग्रँडसन इज गोइंग टू राईड अ लँड रोवर बट ग्रेट ग्रँडसन इज गोइंग टू हॅव टू राईड अ कॅमल अगेन। आता सांगू का, खालचं पण पॅराग्राफ वाचूया आपण बरं का, काय लिहिलंय बघा, हार्ड टाइम क्रिएट्स स्ट्रॉंग मॅन। ओके, स्ट्रॉंग मॅन क्रिएट्स इझी टाइम्स, हे सगळं एक्सप्लेन करणार आहे तुम्हाला, उदाहरणासहित एक्सप्लेन करणार आहे मी। इझी टाइम क्रिएट्स वीक मॅन क्रिएट्स डिफिकल्टी टाइम्स। आता हे गेलं असेल डोक्यावर बऱ्याच जणांच्या। ओके, मेनी विल नॉट अंडरस्टँड, तसं लिहिलंय तसं। आता तो फोटो ठेवूया बाजूला, मी एक्सप्लेन करतो। काही एक्झाम्पल्स देतो मी, माझे स्टुडंट आहेत सगळे, हे पण लक्षात घ्या। आता माझ्याकडे गोकुळ आहे, सध्या चाललंय हार्ड टाइम, घरची परिस्थिती खूपच छान आहे असं नाही आहे, पण ह्याचा स्ट्रगल जबरदस्त आहे। क्रॅश कोर्सच्या प्रत्येक टेस्टमध्ये पैकीचे पैकी मार्क आहेत, 24 तास अभ्यास सुरू असतो, सगळी परिस्थिती बदलायची आहे। मला माहिती आहे याची परिस्थिती बदलणार आहे, आज याच्याकडे 4 व्हीलर नसेल, उद्या मर्सिडीज असणार आहे, गॅरंटी असणार आहे, कारण हार्ड टाइम लिहिलंय मी इथं, ठीक आहे, हार्ड टाइम्स क्रिएट स्ट्रॉंग मॅन, बरोबर आहे। तुमच्या लक्षात आलं, हार्डवर्क करतोय तो, त्याला परिस्थिती बदलायची आहे। आता ह्या एक्झाम्पल घेऊया आपण, आता ह्यापैकी याचं उदाहरण घेऊया, सुदर्शन। ओके, लाखो करोडोचा बिझनेस आहे, ओके, काय करायचंच नाही आहे। ओके, इंटिग्रेशनचे 17 पार्ट अपलोड केले, अजून 4-5 पण बघून झालेले नाही आहेत। क्लासमधले ऑफलाईन मधले स्टुडंट आहेत, ड्युअल नेचर आमचा टॉपिक संपलाय, अजून सुरुवात पण केली नाही आहे का? तिथलं मागाचं वाक्य आठवतंय की सगळं अगोदर करून ठेवलंय, यांच्यासाठी सगळं इझी करून ठेवलंय त्यांच्या पालकांनी, त्यामुळं ह्यांना ती प्रवृत्तीच नाही आहे धडपड करण्याची। मला फुल गॅरंटी आहे हे 7चं लेक्चर आहे ना, हे सुद्धा ही बघणार नाही आहेत का? इतक्या लवकर कोण उठणार? कारण ह्यांच्यासाठी सगळं इझी आहे बाळांनो। हे प्रत्येक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो। आता हे एक्झाम्पल काल सांगतो। ओके, काल भेटायला पालकांसहित आला होता, एका टेस्टमध्ये चांगले मार्क पडले होते, मग मी विचारलं ह्या टेस्टमध्ये कसे चांगले मार्क पडले? मी असं केलं, यूट्यूबवरून ह्याच्यावरून भरपूर क्वेश्चन सॉल्व्ह केले। मी तुम्हाला सांगू का, मी क्लास प्लसचा ॲप वापरतो, कुठल्याही मुलाचं नाव टाईप केलं की त्याची कुठलीही टेस्ट समोर येते, त्यानं कुठला क्वेश्चन किती अटेम्प्ट केला, कितीला किती वेळाला हे कळतं। मी टेस्ट ओपन केली, म्हटलं सांग ह्याच्यासाठी कुठला फॉर्म्युला वापरला, एकाही प्रश्नाचं उत्तर सांगता आलं नाही। मग हा कुणाला फसवत होता? हां, यांची पण शेती वगैरे भरपूर आहे, काय केलं नाही तरी चालेल, एवढी सायन्शियल प्रॉपर्टी आहे। म्हणजे तुम्हाला मी सांगू का बाळांनो, हे जे टायटल थंबनेल मी ठेवलंय ना, आता काल एका मुलाचं म्हणणं होतं की तुमचे थंबनेल आकर्षक नसतात, मला त्यात वेळच घालवायचं नाही, ते एडिटिंग वगैरे, कमी वेळेत आम्ही थंबनेल तयार करतोय, पण तुमच्याबरोबर तुम्हाला एक महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे। हो बाळांनो, तुम्हाला कष्ट घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे। ओके, काय होतं आता, सिद्धार्थ त्यानं मला काल, हे आजचीच उदाहरण आहे तर कालची उदाहरण आहेत, पालकांसहित मला भेटायला आले होते। ओके, यांचं एकच म्हणणं आहे, घरी अभ्यास होत नाही, मी क्लासमध्ये येऊन करू का? क्लासेसला तर परमिशन नाही आहे बाळांनो, मी क्लासेस सुरू केलेले नाही आहेत आणि करू पण शकत नाही आहे। जोपर्यंत वॅक्सिनेशन होत नाही, जोपर्यंत लस मिळत नाही आम्हाला तरी निदान, तोपर्यंत सुरू करणं योग्य वाटत नाही आहे। सिद्धार्थचं म्हणणं काय, काल रात्री मी 2 वाजेपर्यंत अभ्यास केला, पण माझं मनच लागत नाही, मी एवढं हार्डवर्क करतो। मी तुम्हाला सांगू का, त्याचा मी फोन चेक केला, यूट्यूबची हिस्ट्री चेक केली, 150-200 व्हिडिओ बघून झाले असतील, ते छोटे छोटे असतात ना यूट्यूब शॉर्ट्स, म्हणजे टिकटॉकच झाले यूट्यूब म्हणजे, तसले व्हिडिओ सगळे बघितले। भाईगिरी स्टेटस, त्याच्यानंतर ते काय ते असतं बॉईज ॲटिट्यूड स्टेटस, मग रात्रभर ते चाललं होतं, अभ्यास कुठं? मग मला म्हणायचं आहे काय
या गोष्टीनं तुम्ही स्वतःची फसवणूक करताय, तुम्ही आम्हाला फसवत नाहीये. आम्ही पालक म्हणून विचार केला तर बाळांनो ही फसवणूक तुमची होते. तुम्ही खरोखर सांगू का, अशी उदाहरणं घ्या, तुम्ही स्वतःला बदला, स्वतःची परिस्थिती बदला. हा घरची असेल श्रीमंती, ती तुमच्यासाठी नाही आहे, ठीक आहे, नशीबवान आहात म्हणूया आपण की मिळालंय सगळं, मग स्वतःच्या हिमतीवर पण मिळवायची धमक ठेवा ना. तुम्हाला सांगू का क्लिअरली की तुम्ही स्वावलंबीच बनलं पाहिजे. गेल्या वर्षी बॅचला मी सांगितलेलं, पार्ट टाइम जॉब करा, स्वतः कमाई करा, मग बघा कसा किती खर्च करावा लागतो. एक एक रुपया कमवताना किती त्रास असतो हे तुम्हाला कळेल. ओके, बरं हे सगळं ठीक आहे. या बऱ्याचशा उदाहरणामुळे मला थोडासा रागच आला, त्यामुळे एवढी बडबड केली म्हणूया आपण. पण कालचा तुमचा रिस्पॉन्स चांगला होता. अल्कोहोल, फिनॉल, इथर, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, बऱ्याच जणांचे व्हॉट्सअपला मेसेज आले होते की तुम्ही केलाय अभ्यास, छान केलाय. बरेच जणांनी असे कॉमेंट पण होते की असंच रोज तुम्ही आम्हाला स्ट्रॅटेजी द्या. ओके, आता मी तुम्हाला सांगतोय काय ते नीट लक्षात घ्या. आज आपल्याला कोणता टॉपिक करायचा हे ठरवूया आपण, पण मी हे जे आज सांगितलं ते मनावर घ्या. स्वतःसाठी म्हणून अभ्यास करा, स्वतःसाठी. ओके, काही जण मुलं असे असतात की काही त्यांना फरक पडत नाही, त्यांना असं वाटतं काय आमच्या मागे लागलेत घरातले शिक्षक वगैरे, नुसतं अभ्यास कर अभ्यास कर. बरं, सायन्सला घ्यायचं डिसिजन 90% तरी तुमचंच असणार आहे. मग अशा वेळेस मला सांगा, महिना दीड महिना उरलाय परीक्षेला, अभ्यास केलाच पाहिजे ना, केलाच पाहिजे, लक्षात घ्या, स्ट्रगल केलंच पाहिजे. ओके, मग चला आजची स्ट्रॅटेजी डिसाईड करूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करूया, इंटिग्रेशन आणि ड्युअल नेचर. इंटिग्रेशन एका दिवसात संपवणं अवघड आहे ना, अशक्य नाही आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल ना एका दिवसात इंटिग्रेशन होणार नाही, मग मला सांगा सीईटीच्या वेळेस उद्या पेपर आहे तुमचा, 2 दिवसात पेपर आहे, मग 2 दिवसात 80 टॉपिकची रिव्हिजन कशी करणार? केलंच पाहिजे, आज संपवायचं आहे, लक्षात घ्या. आता इंटिग्रेशनच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा तुमचं बेसिक परफेक्ट पाहिजे. याच्यासाठी मी 17 व्हिडिओज ॲक्च्युली तयार केले होते, सिरीज, म्हणजे अर्धा महिना, म्हणजे मध्ये 1-2 दिवस सुट्टी रविवारची पकडली तर 20 दिवस सलग मी इंटिग्रेशन अपलोड केलं. ओके, ओळीनं घेतलंय 3.1, 3.2, 3.3, पुन्हा बाय पार्ट्स आणि सगळ्या शेवटी पार्शल फ्रॅक्शन. ओके, ते तुम्ही व्हिडिओ बघितले असतीलच. तुमच्या नोट्स क्रिएट, मी प्रत्येक व्हिडिओ सांगायचो नोट्स तयार करा, आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो यूट्यूबचा वापर करायचा ना, नोट्स असल्या तर फायदा आहे, प्रत्येक वेळेस तो व्हिडिओ परत परत बघता येत नाही. बरं, बेसिक एवढे व्हिडिओ आहेत, पण तुम्हाला गंमत सांगू का, आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला थेरम, प्रॉपर्टीज सगळ्या आल्या पाहिजे. मग ह्या त्यात मी ते घेतलेलं आहेच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, हे 17 सोडून मी एक 4 ते 5 पार्ट असे केलेत की त्यात सगळे PYQs घेतलेत, पण ते सगळे PYQs बोर्ड्सचे आहेत. हे एक 5 व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर 4 व्हिडिओ जे असे आहेत की जे CETचे PYQs आहेत, म्हणजे गेल्या वर्षी मी तयार केलेले व्हिडिओ आहेत. गेल्या वर्षी फक्त 4च पेपर अवेलेबल होते, 16, 17, 18. ओके, 19चं पण जास्त पेपर अवेलेबल नव्हते, ठीक आहे, नंतर झाले अरिहंत वगैरे, म्हणजे 5 ते 6 पेपर होते, ते असतील. मी 5 व्हिडिओ तयार केले असतील, CETचे PYQ घेतलेत, पण त्या डेफिनेट इंटिग्रेशन पण घेतलंय बरं का, इथं फक्त मी इनडेफिनेट घेतलंय. मग एवढे व्हिडिओ आहेत रे. प्रत्येक व्हिडिओ बघत असताना तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर रिव्हिजन करायचे असेल तर तुम्ही काय करा, व्हिडिओ पॉज करा, तो प्रॉब्लेम स्वतःहून येतो का बघा, येत असेल तर सोडवा, नेक्स्ट प्रॉब्लेम. येत नसेल तर तेवढा पुरता व्हिडिओ ऑन करून मी काय शिकवलं ते बघा ना. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे इंटिग्रेशन तुम्हाला आज करायचंच आहे. मी तुम्हाला सांगू का, इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्ह आणि डिफरन्शियल एकदा का जमलं तुम्हाला ना, गॅरंटीनं तुम्हाला मॅथ्समध्ये चांगले मार्क मिळणार आहे. आता दुसरं तुम्हाला संपवायचं आहे ड्युअल नेचर. आता ड्युअल नेचरमध्ये मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, काहीही अवघड नाही आहे, काही अवघड नाही आहे. आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन तुम्हाला माहिती आहे काय, की मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी इक्वल्स टू काय सांगा, hc/λ मायनस hc/λ0. आता hc/λ0 म्हणजे काय सांगा, वर्क फंक्शन. hc/λ म्हणजे एनर्जी ऑफ फोटॉन, म्हणजे मी इथं hν मायनस hν0 घेऊ शकतो, बरोबर आहे. कायनेटिक एनर्जी म्हणजे E इंटू स्टॉपिंग पोटेन्शियल. ओके, मी तुम्हाला गंमत सांगू का, एक काम करूया आपण, इथं असंच लिहूया बरं का, c/λ आणि c/λ0. आता ज्यांच्याकडे CETचं स्कोअर बुस्टर बुक आहे ना, त्यांनी मी तुम्हाला सांगतो, मी सांगतो हा टाईप जवळजवळ 4 ते 5 वेळा रिपीट झाला. कसं माहिती आहे का, की जेव्हा लॅम्बडा असेल तेव्हा इथं काहीतरी v/3, v/6 असं पोटेन्शियल देतील, इथं 3λ देतील, इथं v/2 किंवा कुठलीही वेगळी व्हॅल्यू देतील, आणि फाइंड थ्रेशोल्ड वेव्हलेंथ असं विचारतील. सगळे क्वेश्चन सारखे सारखे रिपीट होणारेच आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला काही जरी झालं तरी CETचं
स्कोअर बूस्टर हे बुक घ्यायचंच आहे, लक्षात घ्या. बरं, आता या टॉपिकमध्ये ड्युअल नेचरमध्ये कदाचित डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथ पण आहे. मग डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचे कितीतरी फॉर्म्युले आहेत, त्यातला मी एक लिहितो की लॅम्बडा इक्वल्स टू, बघा डी ब्रॉग्लीज वेव्हलेंथचा फॉर्म्युला 12.27 अपॉन रूटमध्ये स्टॉपिंग पोटेन्शियल हे इलेक्ट्रॉनसाठी आहे. कोणासाठी आहे सांगा? इलेक्ट्रॉनसाठी. नीट 2018ला 2020ला ह्याच्यावरती क्वेश्चन्स रिपीट झालेत. मग आता मी काय करतोय बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये ड्युअल नेचरशी रिलेटेड जेवढे व्हिडिओ तयार केलेत, आय थिंक मी डी ब्रॉग्लीसाठी सेपरेट व्हिडिओ तयार केलाय, त्याची पण लिंक प्रोव्हाइड करतो, ती बघा. आणि व्हिडिओच्या शेवटी पुन्हा रिक्वेस्ट करतोय, खूप हार्डवर्क करा. तुमच्या पालकांना तुमचा अभिमान वाटला पाहिजे. ओके, ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.